2015 पासून पाठीचा त्रास होता. पाठीमध्ये चमका निघायच्या, खोब्यामध्ये चमका निघायच्या आणि डाव्या पायाला मुंग्या यायच्या. आणि हळूहळू दुखणं वाढत गेलं. काही ट्रीटमेंट घेतली ती बाहेर? ट्रीटमेंट वगैरे घेतली दवाखान्यामध्ये, मी ट्रीटमेंट घेतली, बरेच गोळ्या वगैरे खाल्ल्या, फिजिओथेरपी केली, पण मला काय अजून रिलीफ भेटला नाही. मी इथे पंचकर्मासाठी आलो श्री आरोग्यधाममध्ये. आता इथं मी 15 दिवसात ट्रीटमेंट घेतली, पण मला चांगला